नमस्कार मुलांनो, एमकेएस गुरुकुलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक सुंदर धडा शिकणार आहोत. त्या धड्याचं नाव आहे आजोबांची शिकवण. सो टुडे वी आर गोइंग टू लर्न अ लेसन आजोबांची शिकवण. आजोबा मीन्स ग्रँडफादर आणि शिकवण मीन्स टीचिंग. सो ग्रँडफादर्स टीचिंग. Let's read the lesson, try to understand the meaning of all the new words and hard words. मोहन आजोळी आला होता. आजोळ म्हणजे maternal grandparents' house. So Mohan came to his maternal grandparents' house. आजी आजोबांसोबत त्याचा वेळ मजेत जात होता. His time was passing happily. Majid means he's enjoying. So his time was passing happily with his grandparents. Aji, Ajoba. Aji means grandmother. Ajoba means grandfather. So Aji आजोबांसोबत त्याचा वेळ मजेत जात होता. With his grandparents, his time was passing happily. एके दिवशी आजोबा मोहनला म्हणाले, मोहन, उद्या आपण आपल्या डोंगराजवळील जमिनी बघायला जायचे आहे. सकाळी न्याहारी करून तयार रहा. वन डे, एके दिवशी मीन्स वन डे, ग्रँडफादर सेड टू मोहन दॅट उद्या, उद्या मीन्स टुमारो, आपण मीन्स वी, आपल्या मीन्स अवर. ओके. डोंगराजवळील मीन्स नियर द हिल, जमिनी मीन्स लँड. ओके. सो हिज ग्रँडफादर सेड टू हिम दॅट टुमारो वी विल गो टू सी द लँड्स नियर द हिल्स. सकाळी न्याहारी करून तयार रहा. मॉर्निंग फिनिश युअर ब्रेकफास्ट अँड बी रेडी. न्याहारी मीन्स ब्रेकफास्ट, तयार रहा मीन्स बी रेडी. मोहनला ते ऐकून फार आनंद झाला, कारण तो तिथे कधीच गेला नव्हता. मोहन वॉज व्हेरी हॅपी आफ्टर लिसनिंग ॲज ही नेवर वेंट देअर. मीन्स हे ऐकून मीन्स आफ्टर लिसनिंग दिस, आफ्टर लिसनिंग what his grandfather said to him, he was very happy because he never went there. Kadhis means never, and he was excited to know. That's why he was very happy. सकाळी न्याहारी आटपून आजोबा एका गड्याला सोबत घेऊन मोहन बरोबर त्यांच्या डोंगर पायथ्याशी असलेल्या जमिनीच्या ठिकाणी पोहोचले. नाव दिस इज अ बिग सेंटेन्स. हे खूप मोठं सेंटेन्स आहे. आपण अर्ध अर्ध पाहूया. सकाळी न्याहारी आटपून मीन्स आफ्टर फिनिशिंग द ब्रेकफास्ट. आटपून मीन्स आफ्टर फिनिशिंग. सकाळी मीन्स मॉर्निंग, न्याहारी मीन्स ब्रेकफास्ट. सो आफ्टर फिनिशिंग ब्रेकफास्ट आजोबा एका गड्याला सोबत घेऊन मोहन बरोबर मीन्स गडी मीन्स सर्वंट. सो ग्रँडफादर हॅज टेकन वन सर्वंट विथ हिम. सोबत मीन्स विथ हिम, कंपनी. ओके. सो आफ्टर टेकिंग वन सर्वंट विथ हिम अँड अलॉंग विथ मोहन, मोहन बरोबर त्यांच्या डोंगर पायथ्याशी असलेल्या जमिनीच्या ठिकाणी पोचली. रीच at the foot of hill. Paitha means foot of the hill. So he reached at the foot of the hill where their lands were there. Okay. So सकाळी न्याहारी आटपून आजोबा एका गड्याला सोबत घेऊन मोहन बरोबर त्यांच्या डोंगर पायथ्याशी असलेल्या जमिनीच्या ठिकाणी पोचले. मॉर्निंग आफ्टर फिनिशिंग द ब्रेकफास्ट आजोबा his grandfather along with one servant and Mohan reached to the lands which were at the foot of the hills. तिथे अजून दोन गडी, कुदळ, फावडे
व घमेले व काही रोपे घेऊन आजोबांची वाट बघत उभे होते. आता तिथे गेल्यावर काय दिसलं त्यांना, तर तिथे ऑलरेडी 2 गडी मीन्स सर्वंट होते. ओके, आणि ते काही साहित्य इथे नावं दिलेली आहेत, कुदळ, फावडे, घमेले. दीज आर द टूल्स फॉर डिगिंग. ओके, कुदळ मीन्स हो, फावडे मीन्स spade, and घमेले means headpan. So all these tools are used for digging. So when they reach there at the foot of the hill, there are already 2 servants and they are with their digging tools. Kudal, Favde, Ghamele. Kudal means hoe, Favde means spade, and Ghamele means headpan. And some small plants are there. Kahi rope. Rope means small plants. And they were waiting for the grandfather. आजोबांची वाट बघत. वाट बघणे means to wait. उभे होते means they were standing. Now here you can see the picture. In this picture you can see 2 servants are there. Grandfather is there and Mohan. So these are the digging tools. And these are the small trees they want to plant. Okay, so you can see here that all the things mentioned in the above paragraph. आजोबांनी त्यांना काही जागा दाखवून तिथे खड्डे करायला सांगितले व मग त्यात मोहनला झाडांची विविध रोपे लावण्यास सांगितली. Ajoba means grandfather showed them some places. Okay, 2 servants were working. So to them, grandfather showed some places and he told them to make pits or holes. And afterwards, for mug means then, he asked Mohan to plant that small trees in that holes. ओके, आजोबांनी त्यांना काही जागा मीन्स सम प्लेसेस. ही हॅज शोन सम प्लेसेस अँड तिथे खड्डे मीन्स पीट और होल. अँड ही आस्क्ड देम टू मेक पीट. व मग त्यात आफ्टरवर्ड्स ही आस्क्ड मोहन टू प्लांट दोज ट्रीज इन दॅट पीट्स. ओके, समजते तुम्हाला? म्हणजे आजोबांनी काही जागा दाखवल्या, तिथे या दोघांनी खड्डे खणले आणि मोहनने त्याच्यामध्ये ही छोटी छोटी झाडं लावली. विविध रोपे मीन्स व्हेरियस प्लांट्स. मोहनला हे सर्व करताना मज्जा येत होती. नाउ मोहन वॉज एन्जॉयिंग while doing all these things. So हे सर्व means all these. So while doing all these things, Mohan was very happy as this is a new experience for him. मोहन म्हणाला, आजोबा इथे आजूबाजूला एवढी झाडे आधीपासून असताना आपण नवीन झाडे का लावतो आहोत. म्हणजे हे सर्व करत असताना मोहन एन्जॉय करत होता. पण त्याला एक प्रश्न पडला. आफ्टर while doing all these things he had a question in his mind. आजोबा इथे आजूबाजूला एवढी झाडे आधीपासून असताना मीन्स near the hill they have a land and Mohan was watching that near that hills lot of trees were there. आजूबाजूला means around. एवढी झाडे means so many trees are already there. आधीपासून means already. He was asking to his grandfather that here around this land there are plenty of trees already there. Then why we are planting more trees? असं असताना आपण नवीन. So why we are planting new trees? Okay. He had this question in his mind and he is asking to his grandfather. Now his grandfather is replying, बाळा आपण जेवढी झाडे लावली त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने झाडे रोज तोडली जातात.
So he was telling to Mohan that, my child, we are planting the trees. The number we are planting the trees, multiple of that trees are cutting down daily. Means he wanted to tell him that we are planting very small number of trees, and more than that daily so many trees are cutting. ओके. व प्रचंड प्रमाणात होणाऱ्या वृक्षतोडीचे परिणाम आज आपण बघतच आहोत. सो ही नोज दॅट people are cutting the trees daily, and number of trees people are planting is very less as compared to tree those are cut down daily. जेवढी झाडे means the number of trees we are cutting, we are planting, त्यापेक्षा means more than that कितीतरी means so many, अधिक पटीने means पट means multiple. झाडे रोज, रोज means daily. So daily people are cutting the trees than planting the trees. व प्रचंड प्रमाणात होणाऱ्या वृक्षतोडीचे परिणाम आज आपण बघतोच आहोत. प्रचंड means big number, huge proportions. In huge proportions trees are cutting down, and because of that the consequences we are seeing. Consequences of tree cutting we are already watching. Now या पॅराग्राफ मध्ये ही इज टेलिंग अबाउट द कॉन्सिक्वेन्सेस, म्हणजे परिणाम. वृक्षतोडीचे परिणाम काय आहेत ते या पॅराग्राफ मध्ये आजोबा मोहनला समजावून सांगत आहेत. उशिरा मीन्स लेट, कमी प्रमाणात येणारा पाऊस मीन्स लेट अँड लेस प्रोपोर्शनेट. ओके, कम्पेअर्ड टू द प्रिव्हियस इयर्स the proportion of rain is very less because people are cutting the trees. So late and in less proportion of rain, येणारा पाऊस means late and less proportion of rain. पाऊस means rain. प्रचंड प्रमाणात वाढणारे तापमान. तापमान means what is mean by तापमान? हवेच्या उष्णतेचे मापन, त्याला म्हणतात तापमान, टेम्परेचर. म्हणजे आपण तापमान मोजतो. आपण उन्हाळ्यामध्ये तापमान जास्त असतं, थंडीमध्ये तापमान कमी असतं, पण वृक्षतोडीमुळे हे तापमान प्रमाणापेक्षा वाढलेलं आहे. सो प्रचंड प्रमाणात वाढणारे तापमान मीन्स इन्क्रीज इन टेम्परेचर, ह्यूज इन्क्रीज इन टेम्परेचर, व त्यामुळे जाणवणारी उष्णता. बिकॉज ऑफ दॅट we are feeling more heat. जाणवणारी means we are feeling, उष्णता means heat. So all these things are very painful. किती त्रासदायक आहे हे सर्व? त्रासदायक means painful. So he is telling that all these things are very painful. Means which are the consequences? कुठले परिणाम सांगितले आहेत आजोबांनी? उशिरा आणि कमी प्रमाणात येणारा पाऊस, लेट and less proportion of rain, प्रचंड प्रमाणात वाढणारे तापमान, ह्यूज इन्क्रीज इन टेम्परेचर, व त्यामुळे जाणवणारी उष्णता. बिकॉज ऑफ दॅट वी आर फिलिंग मोर हीट, अँड ऑल दिस थिंग्स इज व्हेरी पेनफुल, त्रासदायक. झाडे आपणास लाकूड, फळे, फुले, लिहिण्यासाठी कागद, श्वसनासाठी लागणारा प्राणवायू तसेच सावली देतात. सो विच आर द थिंग्स वी आर गेटिंग फ्रॉम ट्रीज? लाकूड मीन्स वूड, फळे मीन्स फ्रुट्स, फुले मीन्स फ्लॉवर्स, लिहिण्यासाठी कागद मीन्स पेपर फॉर रायटिंग, श्वसनासाठी लागणारा प्राणवायू मीन्स ऑक्सिजन फॉर द ब्रीदिंग, अँड तसेच मीन्स ॲडिशनली शॅडो. So all these things we are getting from the trees. Here he is telling the
consequences of tree cutting. And here he is telling what we are getting from the trees. आपल्याला काय काय मिळतं. Wood, fruits, flowers, paper for writing, and pranavayu means oxygen. Oxygen which is required for breathing. श्वसन म्हणजे breathing. And additionally shadow. So all these things we are getting from the trees. सांग तर मग या झाडांची काळजी आपण नको का घ्यायला? He is asking. So these are the so many benefits of trees. Then don't we need to take care of them? आपल्याला त्यांची काळजी नको का घ्यायला? He is asking to Mohan. Now मोहन इज रिप्लाइंग. आता मोहन त्यांना काय उत्तर देतोय? मोहन म्हणाला, आजोबा आज तुमच्या बरोबर येऊन मी फक्त झाडे कशी लावावी हेच शिकलो नाही, तर झाडे का लावावी व पर्यावरणाची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे हे देखील शिकलो. मीन्स मोहन आफ्टर लिसनिंग ऑल दिस थिंग्स फ्रॉम हिज ग्रँडफादर, he told to him that, grandfather, today I not only learned that how to plant trees, तुमच्या बरोबर means with you, आज means today with you I am not only learning how to plant the trees, मी फक्त झाडे कशी लावावी हेच शिकलो नाही, तर झाडे का लावावी, why we need to plant the trees, व पर्यावरणाची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. सो टू टेकिंग केअर ऑफ आवर एन्व्हायरमेंट इज आवर ड्युटी. दिस ऑल्सो आय हॅव लर्न. सो व्हॉट ही इज टेलिंग टू हिज ग्रँडफादर दॅट टुडे आय नॉट ओनली लर्न हाऊ टू प्लांट द ट्रीज, बट why to plant the trees and how to take care of our environment, and that is our duty. All these things I have learned with you. आजोबा, आता मी सुद्धा सर्वांना झाडे लावण्याचे महत्त्व सांगेन. So today onwards I will tell to others or all, सर्वांना means all, the importance of tree plantation. व परत गेल्यावर आम्हीही आमच्या घराच्या परिसरात झाडे लावू. and परत means return. गेल्यावर after going back. परत गेल्यावर means after going back. He came to his grandfather's house and he will go to his own house. Okay, so he is telling that after going back to my own place we will also plant trees in our premises. Okay, हा धडा आहे. हा धडा खूप लेंदी आहे, धडा खूप मोठा आहे आणि याच्यामध्ये खूप सारे वेगळे शब्द आलेले आहेत. तर तुम्ही हा धडा काळजीपूर्वक वाचा. मी या धड्यातील हार्ड वर्ड्स तुम्हाला आता देते आहे. सो आय एम गिविंग हार्ड वर्ड्स as this lesson is very lengthy and there are plenty of new words, hard words. So you have to learn and by heart these words carefully. आजोबांची शिकवण means grandfather's teaching. आजोबा means grandfather. आजोळ house of a maternal grandparents. आजी means grandmother. म्हणाले means said. उद्या means tomorrow. डोंगर, डोंगरचा अर्थ हिल किंवा माउंटन. जमीन म्हणजे लँड. न्याहारी म्हणजे ब्रेकफास्ट. आनंद means happy. कधीच means never. आटपून means after finishing. गडी means servant. पायथा, डोंगर पायथा means foot of hill. ठिकाण means place. अजून means additionally. कुदळ means hoe. This is the digging tool. फावडे means spade. घमेले means head pan.
So all these three things mentioned are digging tools. Rope means a small plant. वाट पाहणे means to wait. जागा means place. खड्डा means pit or hole. विविध means various. मजा means fun. आजूबाजूला means around. नवीन means new. झाडे means tree. हा शब्द खूप वेळा गेलेला आहे. त्यापेक्षा means more than. कितीतरी means so many. पटीने means in multiple. रोज म्हणजे डेली. तोडणे means to cut. वृक्षतोड ट्री कटिंग. परिणाम means consequences of tree cutting. उशिरा means late. प्रमाण means proportion. तापमान means temperature. उष्णता म्हणजे heat. त्रासदायक means painful. लाकूड means wood. फळे म्हणजे fruits. फुले म्हणजे flowers. कागद म्हणजे पेपर. श्वसन म्हणजे ब्रीदिंग. प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन. सावली म्हणजे शॅडो. काळजी म्हणजे केअर. पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट. कर्तव्य म्हणजे ड्युटी. महत्व म्हणजे इम्पॉर्टन्स. परिसर म्हणजे सराउंडिंग्स और प्रिमायसेस. तर हे सगळे शब्द आहेत. तुम्ही हे शब्द लिहून काढले तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि MK's गुरुकुलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.